हॅलो स्टुडंट्स, आज आपण शिकूया साऊंड ऑफ लेटर्स. ए फॉर ॲपल, ए फॉर ॲट, एचा साऊंड अ. बी फॉर बॅट, बी फॉर बॉल, बीचा साऊंड ब. सी फॉर कॅट, सी फॉर कप, सीचा साऊंड क. डी फॉर डॉग, डी फॉर डॉट्स, डीचा साऊंड ड. ई फॉर एग, ई फॉर एलिफंट, ईचा साऊंड ए. एफ फॉर फ्रॉग, एफ फॉर फिश, एफचा साऊंड फ. जी फॉर गोट, जी फॉर ग्रास, जीचा साऊंड ग. एच फॉर हँड, एच फॉर हॅट, एचचा साऊंड ह. आय फॉर इंक, आय फॉर इन्सेक्ट, आयचा साऊंड ई. जे फॉर ज्यूस, जे फॉर जार, जेचा साऊंड ज. के फॉर किंग, के फॉर काईट, केचा साऊंड क. एल फॉर लॅम्प, एल फॉर लिप, एलचा साऊंड ल. एम फॉर मॅन, एम फॉर मंकी, एमचा साऊंड म. एन फॉर नेक, एन फॉर नोज, एनचा साऊंड न. ओ फॉर ऑरेंज, ओ फॉर ऑपरेशन, ओचा साऊंड ऑ. पी फॉर प्लम, पी फॉर पॅरट, पीचा साऊंड प. क्यू फॉर क्वीन, क्यू फॉर क्विल, क्यूचा साऊंड क्व. आर फॉर रोप, आर फॉर रॅट, आरचा साऊंड र. एस फॉर सन, एस फॉर सनफ्लावर, एसचा साऊंड स. टी फॉर टॅप, टी फॉर टब, टीचा साऊंड ट. यू फॉर अंकल, यू फॉर अम्ब्रेला, यूचा साऊंड अ. व्ही फॉर व्हायोलिन, व्ही फॉर व्हायोलेट, व्हीचा साऊंड व. डब्ल्यू फॉर वेल, डब्ल्यू फॉर वॉटर, डब्ल्यू साऊंड व. एक्स फॉर बॉक्स, एक्स फॉर फॉक्स, एक्सचा साऊंड क्स. वाय फॉर याट, वाय फॉर येलो, वायचा साऊंड य. झेड फॉर झू, झेड फॉर झेब्रा, झेडचा साऊंड ज.